नमस्ते, मी डॉक्टर सोनिया, ॲन आयुर्वेदिक कन्सल्टंट. आज आपण धूपन चिकित्सा याविषयी थोडीशी माहिती घेऊया. आयुर्वेदामध्ये धूपन चिकित्सा सांगितली आहे. यालाच आपण मेडिसिनल स्मोक असेही म्हणतो. तर धूपन चिकित्सा ही आपण प्रिव्हेन्शन किंवा प्रिकॉशनरी या दोन्हीसाठी करू शकतो. प्रिव्हेन्शन साठी म्हणजे काय, तर तुम्हाला सीझन किंवा ऋतू बदलत असताना जर काही सर्दी, खोकला किंवा इतर इन्फेक्शन होत असेल, त्रास होत असेल, तर ही धूपन चिकित्सा आपण प्रिकॉशनरीसाठी घेऊ शकतो. यामध्ये तुम्ही धूपन पात्र असेल तर उत्तमच, पण जर तुमच्याकडे धूपन पात्र नसेल तर तव्यावर ओवा टाकून त्याची धूर येऊ लागल्यास त्यावर हळदीचे चूर्ण टाकून मग त्याची धुरी संपूर्ण घरामध्ये पण पसरून स्वतःही ते घेऊ शकता. याचा खूप फायदा होतो. थँक्यू.